विठ्ठल मला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये कोणीही देव म्हणून पाहतो, तो घरातलाच एक कोणीतरी असतो. तेव्हा ना आमची गावाकडे एक आजीबाई आहे. तरी यावेळेस वारीला काय जाणं झालं नाही, तर आजीबाई म्हणली तू तिकडे ये विठ्ठला. तर आजीबाई काय म्हणताय का की सोडीट पाया खाल्ली घाल पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये विठ्ठला. सोडीट पाया खाल्ली घाल पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये विठ्ठला. तर यष्टी गावाकडली मोहरा बस खिडकीला, खड्डे लईर वाटणी उग कंबरड मोडशीला. उतरल्या उतरल्या पाठी दिसल गावाची, नाव दिसणार नाही पाठी जुनी हाय कवाची. घर हात बायकूचा थेट चालायला लाग, घर तिथंच आहे र माझं आपल्या मारुतीच्या माग. आणि विठ्ठल आला तिच्या घरी. आला का र बाबा, थांब दारातच तिथं, सून पहिल्यांदा आली या नग मोडायला रीत. आणि तू नाव घे ग रुक्मिणी, माझं झालं वाळून, कशी लाजती या बघा गेले गालला लावून. घे नाहून विठ्ठला आलंय आदन पाण्याला, नव धोतर त्याच्या बाचं धाडलंय आणाय सोन्याला. आणि तू चल ग माया बरं, ती रुक्मिणीला म्हणते की तू चल ग माया बरं, लई कामं पडल्या ती उद्या एखादच हाय लाग मळायला वाटी. आणि तू बस घाल मांडी, जरा खाऊन घे बघ, वारी चुकली आमची झाली तुझी दगदग. निरशा दुधात खाय भाकरी चुरून, आणि पड जरा आता मी आले शेतातून. बरं म्हातारी शेतात पण गेली आणि वापस आल्यानंतर विठ्ठलाला काय म्हणते, धाव रे विठ्ठला हे सरपान लई जड, उतरू लाग जरा केलं वयानं अवघड. मग कशी आहे पंढरी, आणि तू बरा आहेस ना बाबा, जरा बस मायापाशी आहेस कवापासून उभा. रातीचा पार झालाय, रातीचा पार झालाय, ठेव मांडीवर डोकं, तू होतास न र तिथं जवा गेला माझा लेक. काळा सावळा होता लई शांत स्वभाव, भोळा होता जरा पांडुरंग त्याचं नाव. जिंदगी समधी त्याची शेतातच गेली, आणि मेल्यावर माती विषातातच गेली. तेवढा ते किसम त्या म्हातारीला पाहतोय रडताना. रडू नका म्हातारे, ते फुस डोळ्याचं पाणी, काही एकली बडबडती अवघ येड्यावानी. आणि बोलत होती कुणाला, ही तर कुणी बी नाही. बरं त्या आरतीचं ताट कुणाच आहे, तुझा विठ्ठल आला की काय.